कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थ नगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थ नगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। बघा, आम्हाला या प्रोसिजरची लेखी आम्हाला प्रत पाहिजे। आम्हाला निवेदन दिलेले आहे, त्यांच्याकडे लेखी आमची मागणी आहे। हे आमची पूर्तता त्यांनी करायची। हे टेंडर मागे करायचे नाही। हे आम्ही फॉर्म भरलेले आहेत। हे टेंडर त्यांची चुकी आहे, ही त्यांची चुकी आहे, ही त्यांनी मान्य केलेली आहे। त्यामुळे त्यांनी निर्णय द्यायचा आहे, हा टेंडर परत काढायचा की नाही काढायचा, आणि आमची बायानी रक्कम सगळी पुरी द्यायची की नाही द्यायची, हा निर्णय त्याने घ्यायचा आहे। आणि आमचं हे टेंडर आता हे टाकलेलं आहे ते आता फोडून द्या, आणि तुम्ही हे काय झालेलं ते लेखी द्या आम्हाला। आम्हाला यात काहीतरी शंका वाटेल, कायोबेर झालेलं आहे, सेटिंग झालेली आहे, त्यामुळे टेंडर पुढे जात आहे, त्यामुळे याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी। असा टेंडर नॉर्म्स मध्ये 24 तास अगोदर ऑर्डिनन्स काढून लागतात, रद्द करूचा असतो। तो यांनी केला नाही। ह्यांच्या अधिकाऱ्यांची चूक आहे, कारण ह्यांच्या असलेल्या जरी त्या ग्राउंडनी काढली असतात तर ती फाईल DTO-कडे, DC-कडे सगळीकडे जातात। मग ह्यांनी वाचलेली नाही काय? ह्यांनी वाचलेलं नाही। ह्यांच्या सर्व यांचा अडचणीपणा, ह्यांचा त्याचं नुकसान होत बरोबर आहे ना, बरोबर आहे। चुकीच्या पद्धती झालेलं आहे। एखाद्या वेळी कोणताही जर टेंडर असेल तर टेंडरचा ऑर्डिनन्स जर काढायचा असेल, टेंडरचा जर पुढे ढकलण्याचा ऑर्डिनन्स काढायचा असेल तर 24 तास अगोदर ऑर्डिनन्स काढावा लागतो। टेंडर पुढे ढकलायचे नियमच आहे टेंडरचा, आणि त्याप्रमाणे यांनी केलं नाही। आता हे म्हणतात त्या अधिकाऱ्याचं ना, पण अधिकाऱ्याकडून फाईल DC-कडे, DTO-कडे गेली ना, मग त्यांनी वाचलं नाही काय? त्यांनी मान्यता दिली ना टेंडर काढायला, मग त्यांनी वाचायला पाहिजे ना। मग आता हे काहीतरी मार्ग काढायला पाहिजे याच्यातून। मी यांका बोललोय काय, ह्यो लोकडो असंच ठेवा, तुझं आर्थिक लोकडो मागून घ्या, ठेवा, आणि उद्या तुम्ही फोडा आर्थिक लोकडो। तो टेक्निकल लोकडो समजा, चुकून पत्र येईल टेक्निकल लोकोडामध्ये। या अधिकाऱ्यांनी आपल्या चुकीमुळे, एसटी विभागाच्या चुकीमुळे जर या लोकांना सर्व आलेल्या बेरोजगारांना जर खेळत असतील तर चुकीचं आहे। या अधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थाने हे असलेला लकोडा ठेवावा, परत ते करावं, आणि त्यात तो लकोडा न घेता एकच आर्थिक लकोडा मागा। आर्थिक विचार आला ना, त्याच्यातच आहे बरोबर ना। मग टेक्निकल लोकोडा पाठवा, बरोबर, ते काहीतरी करा ना। तो टेक्निकल लोकोडा काढा ना, हे अडचणी ह्यांच्या नियमाप्रमाणे टेंडर जो ऑर्डिनन्स 24 तासात काढून जा, 24 तास अगोदर काढून जा, एकदा कळवून जा, तुम्ही निविदा काढणार ना। निविदाचे नियम काय म्हणतात ते म्हणतात आम्ही कधी रद्द करू, असं नाही। अगोदर त्यांना ह्या काढून ऑर्डिनन्स। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।